नमस्कार मित्रांनो. आज आपण सुरू करतोय मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लूइड म्हणजे फ्लूइड मेकॅनिक्सचा भाग. राईट. आपल्या फिजिक्सच्या 12वी सायन्सच्या नवीन अभ्यासक्रमात हा सेकंड चॅप्टर आहे फ्लूइड मेकॅनिक्स. पूर्वीच्या अभ्यासक्रमामध्ये हाच चॅप्टर सरफेस टेन्शन आणि कॅपिलॅरिटी या स्वरूपात होता. आता ह्या चॅप्टरमध्ये थोडासा त्यांनी स्कोप ऑफ लर्निंग वाढवलेला आहे. सो बेसिकली यामध्ये त्याने सुरुवातीला फ्लूइड मेकॅनिक्सची इंट्रोडक्शन, ज्या महत्त्वाच्या फिजिकल क्वांटिटीज आहेत फ्लूइड मेकॅनिक्सच्या त्याचं थोडंसं इथं ओळख करून दिलेली आहे. त्यानंतर सरफेस टेन्शन, कॅपिलॅरिटी, त्या रिलेटेड ज्या काही फिजिकल क्वांटिटीज आहेत त्याचे एक्सप्लेनेशन, फ्लूइड मेकॅनिक्सचे वेगवेगळे लॉज आणि विस्कॉसिटीसारख्या टर्म यामध्ये एक्सप्लेन केले आहेत. इन ॲडिशन टू धिस फ्लूइड मेकॅनिक्सच्या लॉजमध्ये बर्नॉलीज प्रिन्सिपल, टॉर्सिलीज लॉ, त्यानंतर हायड्रोस्टॅटिक्स पॅराडॉक्स वगैरे, तर या सर्व गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत. म्हणजे 11वी आणि 12वी असं जुन्या सिलेबसचा त्यांनी कॉम्बिनेशन इथे दिले. मग फारसा काही चेंज नाही आहे. मी हे याच्यासाठी सांगतोय, मी प्रत्येक लेक्चरमध्ये जुन्या सिलेबसचा रेफरन्स याच्यासाठी देतोय. त्याचं कारण असं आहे की नवीन अभ्यासक्रमाचं स्टडी मटेरियल तयार होण्यासाठी वेळ लागेल. कदाचित मार्केटमध्ये ते लवकर येणार नाही. बरेचसे मुलं डायजेस्ट वापरतात, काही नोट्स वापरतात, प्रश्न उत्तरासाठी रेफरन्सेससाठी नोट्स वगैरे फायदेशीर ठरतात. तर इनफॅक्ट तुम्ही जुनं मटेरियलही त्यात वापरू शकता, कारण कंटेंट ॲज सच तेच आहे, फक्त जे कॉम्बिनेशन आहे ते थोडंसं बदललेलं आहे. सो एनिवे, आज आपण सुरू करूया फ्लूइड मेकॅनिक्स म्हणजेच मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लूइड. सी, लास्ट इयर आपण शिकलो मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ सॉलिड आणि ह्या वर्षी आपण शिकतोय मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लूइड. सी, गेल्या चॅप्टरमध्ये मी तुम्हाला मेकॅनिक्सची इंट्रोडक्शन करून दिली होती, पर्टिक्युलरली सॉलिड मेकॅनिक्स म्हणजे स्टडी ऑफ फोर्सेस अँड मोशन प्रोड्यूस इन द सॉलिड्स ड्यू टू द ॲप्लिकेशन ऑफ फोर्स. सी विद्यार्थी मित्रांनो, सॉलिड्स पर्टिक्युलरली जे सॉलिड ऑब्जेक्ट असतात त्यामध्ये पार्टिकल्स त्याच्या पोझिशनला फिक्स असतात. म्हणजे विथ द ॲप्लिकेशन ऑफ फोर्स, जरी किती जरी फोर्स ॲप्लाय झाला तरी तो फोर्स एक तर ट्रान्समिट होतो किंवा इट प्रोड्युसेस द मोशन इन द ऑब्जेक्ट. ठीक आहे. तर त्यामुळे सॉलिड्समध्ये फोर्सचा परिणाम फार आपण जर बघितला तर फार काही डिफॉर्मेशन वगैरे सहजासहजी दिसून येत नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय का सॉलिड डू नॉट चेंज देअर शेप अँड व्हॉल्यूम इझिली विथ द ॲप्लिकेशन ऑफ फोर्स. तसं फ्लुइड्सच्या बाबतीत तसं नाही. फ्लुइड्स विथ द ॲप्लिकेशन ऑफ फोर्स दे रेडीली अंडरगो डिफॉर्मेशन अँड दे स्टार्ट फ्लोईंग. राईट. सो ते फ्लो व्हायला लागतात लगेच. आधी अगोदर आपण फ्लुइड ही टर्म समजून घेऊन या. फ्लुइड म्हणजे सिम्पली तुमचं लिक्विड अँड गॅसेस, याला कंबाईनली आपण फ्लुइड म्हणतो. पण जनरल व्यवहारात, रोजच्या व्यवहारात आपण फ्लुइडला लिक्विडच्या समानार्थी शब्द म्हणून वापरतो. बऱ्याचशा केसेसमध्ये अगदी मेडिकल तुम्ही फील्डमध्ये गेले तर तिथं फ्लुइड्सचा अर्थ लिक्विड या स्वरूपात घेतला जातो. पण इन फिजिक्स फ्लुइड मीन्स लिक्विड ॲज वेल ॲज गॅसेस. आता स्पेसिफिकली गॅसेसच्या बाबतीत तिथं गॅसेस शब्द वापरला जातो. सो हे तुम्हाला थोडंसं लक्षात घ्यावं लागेल टर्म्स. आता आज आपण या लेक्चरमध्ये काही टॉपिक्स कव्हर करणार आहोत. बेसिकली दिस इज द इंट्रोडक्शन टू फ्लुइड मेकॅनिक्स. आणि मी कन्झिक्युटिव्ह लेक्चरमध्ये तुम्हाला एक एक टॉपिक जो तुमच्या सिलेबसला दिलेला आहे त्याप्रमाणे मी ते कव्हर करेल. ॲक्च्युली फ्लुइड मेकॅनिक्स इज अ व्हेरी बिग ब्रँच. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट सब्जेक्ट फॉर द इंजिनिअरिंग ॲज वेल ॲज फॉर अदर सायन्स ॲप्लिकेशन्स. राईट. सो ह्या आजच्या लेक्चरमध्ये आज आपण बेसिकली इंट्रोडक्शन टू फ्लुइड मेकॅनिक्स, फ्लुइड काय आहे त्याची डेफिनेशन, आयडियल फ्लुइडच्या प्रॉपर्टीज काय असतात, आयडियल फ्लुइडचं कन्सेप्ट का व्हिज्युअलाइज करायचं, त्यानंतर फ्लुइड्स आणि सॉलिड्समध्ये बेसिकली काय फरक आहे, रिअल फ्लुइड काय आहे, रिअल फ्लुइडचं प्रॉपर्टीज काय आहे, आणि सर्वात महत्त्वाची टर्म फ्लुइडची प्रॉपर्टी म्हणजे प्रेशर आपण इथं बघणार आहोत. सो लेट अस अंडरस्टँड व्हॉट इज फ्लुइड मेकॅनिक्स. सो इट इज सिम्पली अ ब्रांच ऑफ फिजिक्स विच डील्स विथ द स्टडी, प्रॉपर्टीज अँड बिहेवियर ऑफ फ्लुइड्स अंडर द ॲक्शन ऑफ फोर्सेस. सो इथं मी सुरुवातीला जोपर्यंत मी प्रेशर इंट्रोड्यूस करत नाही तोपर्यंत मी अंडर द ॲक्शन ऑफ फोर्सेसच म्हणेल. सो आपण बघितलं सॉलिड मेकॅनिक्समध्ये विथ द ॲप्लिकेशन ऑफ फोर्स सॉलिड चेंजेस देअर शेप. सॉलिड स्टार्ट मूव्हिंग, दे डू नॉट चेंज देअर शेप. राईट. दे डू नॉट चेंज देअर व्हॉल्यूम. बट इन केस ऑफ फ्लुइड, पर्टिक्युलरली गॅसेस अँड लिक्विड्स, देर इज अ चेंज इन शेप, देर इज अ चेंज, दे स्टार्ट फ्लोईंग विथ द ॲप्लिकेशन ऑफ फोर्स. राईट. सो आता फ्लुइड मेकॅनिक्समध्ये आपण मेनली मग लिक्विड्स आणि गॅसेसचा अभ्यास करणार आहोत. सी, आपल्या डेली लाईफमध्ये फ्लुइडचं इम्पॉर्टन्स फार आहे. सी, तुम्ही तुमच्या आजूबाजूला बरेचसे इक्विपमेंट्स बघतात. आपण एक छोटंसं एक्झाम्पल घेऊ, JCB मशीन, जे हायड्रॉलिकली ऑपरेटेड
मशीन आहे, राईट. त्यातला बराचसा जो ऑपरेटिंग पार्ट आहे तो हायड्रॉलिकली ऑपरेट केला जातो आणि बाकीचं मेकॅनिकल लिंकेजद्वारे. सो फ्लुइडमध्ये ती ताकद आहे, तितका फोर्स डेव्हलप करण्याची, तितकी मुवमेंट प्रोड्यूस करण्याची मशीन पार्टमध्ये. इंडस्ट्रीमध्ये बऱ्याचशा हायड्रॉलिक मशिनरी वापरल्या जातात. त्यानंतर आपलं ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये बघितलं तर तुमचं जे डिस्क ब्रेक आहे, ते डिस्क ब्रेकमध्ये ऑइल प्रेशरचा वापर केला जातो, जे तुमच्या मेकॅनिकल ब्रेकपेक्षा फार इफेक्टिव्ह असतं, राईट. आपण हायड्रॉलिक ब्रेक्स हे कन्सेप्ट ऐकलेलं आहे. न्यूमॅटिक ब्रेक्स, ज्यामध्ये हवेचा वापर केला जातो. सो ऑइल प्रेशरचा वापर करून बऱ्याचशा ठिकाणी आपण ॲक्टिव्हेशनसाठी मशिनरी बनवलेलं आहे. दॅट इज द मेजर ॲप्लिकेशन ऑफ फ्लुइड मेकॅनिक्स. या व्यतिरिक्त आपल्या जनरल लाईफमध्ये आपण बघतो, आपण धरणं बांधतो, डॅम बांधण्याचा मूळ उद्देश असतो पाणी साठवणं. पण ते जे पाणी उंचावर किंवा एका भिंतीच्या आडोंगी साठवलं जातं, त्याच्या प्रेशरचा उपयोग आपण भरपूर काही कामासाठी करू शकतो. लाईक आपलं इरिगेशन डिपार्टमेंट पूर्णपणे पाणी सप्लाय करण्याचं काम त्या ग्रेडियंटचा फायदा घेऊन करत असतं. दॅट इज बिकॉज ते अंडर प्रेशर असलेलं पाणी रिलीज केलं का ते फ्लो होतं. दॅट इज वन थिंग. भंडारदऱ्यासारख्या नॅचरल लॅबमध्ये पाणी इतक्या प्रेशरने खाली आपल्याला आणता येतं की तिथं आपण लिटरली टर्बाईन ऑपरेट करून इलेक्ट्रिकल एनर्जी प्रोड्यूस करतो. म्हणजे थोडक्यात हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लांट हा त्याचं मेजर ॲप्लिकेशन आहे. तर तो एक महत्त्वाचा भाग फ्लुइडचा आपल्या जीवनात आहे. या व्यतिरिक्त गॅसेसचा आपण काही भाग म्हणजे आपण आता फक्त त्याच्यातलं मेकॅनिक्सचा पार्ट बघतोय. फोर्सेस, मोशनचा आपल्याला चर्चा करायची. अदरवाईज फ्लुइडचा आपल्या लाईफमध्ये भरपूर इम्पॉर्टंट आहे. सो फ्लुइड मेकॅनिक्स एक्झॅक्टली काय आहे? सो फ्लुइड मेकॅनिक्स ही फिजिक्सची अशी ब्रँच आहे ज्यामध्ये आपण फ्लुइडवर ॲक्ट होणारे फोर्सेस आणि त्यातून निर्माण होणाऱ्या मोशन याचा अभ्यास करतो. पण दुसरीकडे फ्लुइडचं स्थिर राहणं इटसेल्फ इज अ व्हेरी इम्पॉर्टंट थिंग आणि त्यामुळं फ्लुइड मेकॅनिक्सच्या 2 ब्रँचेस तयार झालेल्या आहेत. तर फ्लुइड मेकॅनिक्समध्ये तुम्हाला मेनली फ्लुइड ॲट रेस्ट, त्यामुळे जी ब्रँच तयार होते तिला आपण हायड्रोस्टॅटिक्स असं म्हणतो. हायड्रोस्टॅटिक्स इट इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट ऑफ फ्लुइड मेकॅनिक्स. सो स्टडी ऑफ फ्लुइड ॲट रेस्ट इज कॉल्ड ॲज हायड्रोस्टॅटिक्स. आणि तेच फ्लुइड वाहायला लागल्यानंतर इट प्रोड्युसेस मोशन आणि त्या वाहण्याचा उपयोग करून आपण आणखी बरेचसे ॲप्लिकेशन करू शकतो. लाईक मी आत्ता एक्झाम्पल सांगितलं हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लांट. हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लांटमध्ये प्रेशरनी वाहणाऱ्या पाण्याचा उपयोग करून आपण टर्बाईनची व्हील्स फिरवतो आणि त्या रोटेशनल एनर्जीचं रूपांतर पुढे इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये होतं. सो तो जो ती जी हायड्रॉलिक्सची ती जी ब्रँच आहे फ्लुइड मेकॅनिक्सची, ज्यामध्ये आपण पाण्याच्या एनर्जीचा वापर करतो, पाण्याच्या वाहण्याचा वापर करतो, त्याला हायड्रोडायनॅमिक्स असं म्हणतात. त्याला काय म्हणतात? हायड्रोडायनॅमिक्स, राईट. सो हायड्रोस्टॅटिक्स आणि हायड्रोडायनॅमिक्स अशा मेनली 2 महत्त्वाच्या ब्रँचेस फ्लुइड मेकॅनिक्सच्या पडतात. फ्लुइड मेकॅनिक्स हा इतका महत्त्वाचा सब्जेक्ट आहे. तुम्ही पुढे चालून मेकॅनिकल इंजिनिअरिंग, सिव्हिल इंजिनिअरिंग, इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंग ह्या ज्या कोर इंजिनिअरिंगच्या ब्रँचेस आहे, ह्या जर यामध्ये जर ॲडमिशन घेतलं तर इट विल बी वन ऑफ दी इम्पॉर्टंट सब्जेक्ट फॉर युअर स्टडीज. सो याच्यातलं बेसिक टर्म आत्ता समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. CET, NEET, जेईच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने याचा उपयोग करायचा असेल, याच्यावरचे प्रश्न सोडायचे असतील तर जस्ट लाईक मेकॅनिक्स तुम्हाला ईच अँड एव्हरी कन्सेप्ट क्लिअरली समजून घ्यावं लागेल. ठीक आहे. सो एनिवे, दिस इज इंट्रोडक्शन टू फ्लुइड मेकॅनिक्स. सेकंड आहे फ्लुइड. फ्लुइडची डेफिनेशन काय आहे? द सबस्टन्स विच कॅन फ्लो इज कॉल्ड ॲज फ्लुइड. मग सबस्टन्स फ्लो का होतो? त्याचं सिंपल कारण आहे. फ्लुइडची प्रॉपर्टी काय आहे? का फ्लुइडला डेफिनाईट व्हॉल्यूम किंवा डेफिनाईट शेप नाही. ज्या भांड्यात तुम्ही ते फ्लुइड टाकताल, वेदर इट इज गॅस ऑर लिक्विड, तो त्या भांड्याचा शेप देतो. आणि दुसरं महत्त्वाचं प्रॉपर्टीज ऑफ मॅटरमध्ये जर आपण जाऊन बघितलं तर लिक्विड, सॉलिड, गॅसेस याच्यामध्ये एक बेसिक डिफरन्स आहे. अरेंजमेंट ऑफ पार्टिकल अँड इंटरमॉलिक्युलर फोर्सेस बिटवीन देम. तर फ्लुइडच्या बाबतीत पार्टिकलची अरेंजमेंट ही दूर झालेली असते. डिस्टन्स बिटवीन 2 पार्टिकल जास्त असतं आणि जे काही इंटरमॉलिक्युलर फोर्सेस असतात ते वीक असतात आणि त्यामुळे कुठलाही थोडंसं त्याच्यावरती फोर्स अप्लाय झाला की ते स्टार्ट मूव्हिंग, दे स्टार्ट फ्लोईंग, राईट. सो दे जनरली डोंट अपोज दी फोर्स ॲक्टिंग ऑन देम, राईट. देन आपल्याला फ्लुइड मेकॅनिक्समध्ये काही जे इम्पॉर्टंट लॉज, काही सायंटिस्टने जे तयार केलेले कन्सेप्ट आहे ते समजून घेण्यासाठी त्यांनी जे व्हिज्युअलाइज केलेलं कन्सेप्ट होतं ते कन्सेप्ट आपल्याला कळणं गरजेचं आहे. ते म्हणजे आयडियल फ्लुइडचं. सो आयडियल फ्लुइड ॲक्च्युली एक्झिस्ट होत नाही, पण आपल्याला ते कन्सेप्ट व्हिज्युअलाइज करावं लागतं टू अंडरस्टँड सर्टेन लॉज ऑफ फ्लुइड मेकॅनिक्स. मग ह्या आयडियल फ्लुइडच्या प्रॉपर्टीज काय आहे? तर पहिली गोष्ट, इट इज इनकॉम्प्रेसिबल. ते इनकॉम्प्रेसिबल असतं.
म्हणजे विथ द ॲप्लिकेशन ऑफ फोर्स इट डझंट कॉम्प्रेस. देन इट हॅज अ झिरो विस्कोसिटी, त्याची विस्कोसिटी झिरो असते. इट रेडिली फ्लोज, ते ताबडतोब फ्लो होतं. विस्कोसिटी इज अ इम्पॉर्टंट प्रॉपर्टी ऑफ फ्लुइड, की त्याचा अर्थ काय होतो की फ्लुइडचा त्या फ्लोला असलेला विरोध म्हणजे विस्कॉसिटी, राईट. इंटरमॉलिक्युलर अरेंजमेंटमुळे ती तयार झालेली प्रॉपर्टी आहे, ती आपल्याला पुढे डिटेलमध्ये शिकायची आहे. सो आयडियल फ्लुइडला विस्कॉसिटी झिरो असते. त्यानंतर आयडियल फ्लुइडच्या बाबतीत जो काही फ्लो आहे तो स्टेडी फ्लो आहे असं कन्सिडर केलं जातं. स्टेडी फ्लो म्हणजे काय? कुठल्याही क्षणी कुठल्याही पॉईंटला तुम्ही फ्लुइडची व्हेलॉसिटी मोजली तर इट रिमेन्स कॉन्स्टंट. दॅट मीन्स इट डझंट चेंजेस विथ रिस्पेक्ट टू टाइम. सो दॅट इज व्हॉट इज कॉल्ड एज स्टेडी फ्लो. त्यानंतर आणखी जर आपण आयडियल फ्लुइडच्या बाबतीत जर आयडियल फ्लुइडचा फ्लो जर बघितला तर तो फ्लो हा एक सिस्टमॅटिक फ्लो असतो, स्मूथ फ्लो असतो, ज्याला आपण लॅमिनार फ्लो म्हणतो. आणि त्यामध्ये रोटेशनल मोशन ॲज सच नसती पार्टिकलची. सो इट इज कम्प्लिटली इरोटेशनल स्मूथ फ्लो. त्यामुळे आयडियल फ्लुइडला तिथं लॅमिनार फ्लो आहे असं म्हटलं जातं. तर ह्या 4-5 प्रॉपर्टी तुम्हाला आयडियल फ्लुइडच्या बघायला मिळतील. सो इथे बेसिकली शॉर्ट आन्सर क्वेश्चनमध्ये डिफाईन फ्लुइड, त्यानंतर व्हॉट इज आयडियल फ्लुइड, व्हॉट आर द प्रॉपर्टीज ऑफ आयडियल फ्लुइड, हा अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला सोडवता येतील. इथं मी आयडियल शब्द का वापरला? कारण मी काही प्रॅक्टिकल प्रॉपर्टीज ज्या म्हटल्या, जसं व्हेलॉसिटी स्टेडी राहते. आता रिअल प्रॅक्टिसमध्ये फ्लुइडची व्हेलॉसिटी बदलते. त्यानंतर इरोटेशनल फ्लो, रिअल प्रॅक्टिसमध्ये फ्लुइड ज्या सरफेसहून फ्लो होतो तिथे थोड्याफार प्रमाणात रोटेशन, जसे भोवरे निर्माण होतात ना पाण्यात, तर त्या प्रकारचा तुम्हाला टर्ब्युलन्स तिथे बघायला मिळतो. त्यानंतर कॉम्प्रेसिबिलिटी थोड्याफार प्रमाणात फ्लुइडला असते. तर ह्या सगळ्या रिअल फ्लुइडच्या प्रॉपर्टीज आहे आणि आयडियल फ्लुइडमध्ये आपण ह्या गोष्टी नाहीत असं कन्सिडर करतो. हां, ठीक आहे, म्हणून त्याला आपण आयडियल असं म्हटलं. तर बेसिक डिफरन्स बिटवीन फ्लुइड्स अँड सॉलिड्स तो काय तो समजून घ्या. फ्लुइड्स मी आता सांगितल्याप्रमाणे अरेंजमेंट ऑफ पार्टिकल इन फ्लुइड्स इज फार्दर, ते दूर दूरपर्यंत असतात. इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आर वीक, सो दे रेडिली रिस्पॉन्स टू एक्सटर्नल फोर्सेस अँड अंडरगोज डिफॉर्मेशन अँड दे फ्लो. सो फ्लुइड्स कॅन फ्लो. Whereas in case of solids withstand the forces acting on them, and therefore they either transmit the forces or the forces produce motion in the solid. So entire solid as such तिथं मूव्ह होतो, त्याचे पार्टिकल्स मूव्ह होत नाही, राईट. सो डेफिनाईट अरेंजमेंट असते पार्टिकलची, डेफिनाईट व्हॉल्यूम असतं, डेफिनाईट शेप असतं, जे फ्लुइडच्या बाबतीत नाही. सो इथं बेसिकली एक क्वेश्चन तयार होईल, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन फ्लुइड्स अँड सॉलिड्स. तर हा क्वेश्चन तिथं शॉर्ट आन्सरमध्ये तुम्हाला तयार करता येईल. त्यानंतर रिअल फ्लुइड्स काय? तर मी आत्ता सांगितल्याप्रमाणे द फ्लुइड्स विच अंडरगोज डिफॉर्मेशन विथ द ॲप्लिकेशन ऑफ फोर्स विच फ्लोज आर कॉल्ड एज रिअल फ्लुइड्स, राईट. तर रिअल फ्लुइड्सच्या प्रॉपर्टीमध्ये दे आर नॉट कम्प्लिटली इनकॉम्प्रेसिबल, दे आर लिटल बिट कॉम्प्रेसिबल, देन दे फ्लो रेडिली विथ द ॲप्लिकेशन ऑफ फोर्स, देन दे गेट डिफॉर्म, देन their velocity, their flow may be laminar, turbulent during the motion. Then there is a fluid friction present. So in case of ideal fluid friction आपण नाही असं कन्सिडर करतो. फ्लुइड फ्रिक्शन म्हणजे काय? फ्लुइडच्या 2 लेअरमध्ये जे घर्षण होतं त्याला आपण फ्लुइड फ्रिक्शन म्हणतो. आणि ऑन अकाउंट ऑफ दॅट फ्लुइड फ्रिक्शन विस्कोसिटी नावाची ॲक्च्युली प्रॉपर्टी तयार होत असते. तर ती आयडियल फ्लुइडमध्ये आपण नाही असं गृहीत धरतो, रिअल फ्लुइडमध्ये मात्र आपल्याला ती बघायला भेटते. सो इथं ऑलवेज तुम्ही व्हॉट इज रिअल फ्लुइड, व्हॉट आर द प्रॉपर्टीज ऑफ रिअल फ्लुइड या प्रकारचे क्वेश्चन तयार करू शकता. सेकंडली यू कॅन ऑलवेज डिफरन्शिएट बिटवीन द आयडियल फ्लुइड अँड रिअल फ्लुइड. तर तोही क्वेश्चन तुम्हाला तिथे तयार करता येईल. नाव लेट अस अंडरस्टँड व्हॉट एक्झॅक्टली मेक दॅट फ्लुइड फ्लो अँड दॅट इज व्हॉट इज प्रेशर. सो आपल्याला इथं प्रेशर ही एक महत्त्वाची फिजिकल क्वांटिटी आपल्याला शिकायची आहे, राईट. सो लेट अस नाव अंडरस्टँड the first important physical property associated with the fluid. आयडियल फ्लुइडच्या बाबतीत आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी लक्षात येईल, आयडियल फ्लुइडची जी डेन्सिटी असते ती आपण कॉन्स्टंट आहे असं धरतो, थ्रूआउट होमोजिनियस आहे थ्रूआउट, ते अशा प्रकारे आपण गृहीत धरून सांगतो, जे रिअल फ्लुइडच्या बाबतीत ॲझम्पशन कदाचित चेंज होऊ शकते, राईट. सो लेट अस अंडरस्टँड व्हॉट इज प्रेशर. फ्लुइडच्या बाबतीत आपण सॉलिड मेकॅनिक्स आपण शिकत असताना बघितलं का फोर्स इज इम्पॉर्टंट हिरो इन द सॉलिड मेकॅनिक्स. त्या फोर्सवरून आपण सुरुवात करतो, मग मोशन अंडरस्टँड करतो, मोशनचे पॅरामीटर शिकतो. इथेही आपल्याला फ्लुइडच्या मोशनचे पॅरामीटर शिकायचे आहेच. अगेन फोर्स प्लेज द इम्पॉर्टंट रोल, पण आपण इथे डायरेक्टली फोर्स अशी टर्म गृहीत न धरता प्रेशर नावाची एक फिजिकल क्वांटिटी तयार केली. तुम्ही ऑलरेडी शाळेत प्रेशर काय आहे ते शिकलेले आहे.
पण आता त्याचं एक महत्त्वाचं एक फिजिकल सिग्निफिकन्स समजून घ्या. फ्लुइडमध्ये पार्टिकलची अरेंजमेंट फिक्स नसते. फ्लुइडमध्ये पार्टिकल्स एकमेकांपासून दूर असतात, इंटरमॉलिक्युलर फोर्सेस कमी असतात, त्यामुळे फ्लुइडला डेफिनाईट शेप आणि डेफिनाईट व्हॉल्यूम नसतं. आणि अशा वेळेस मग फोर्स आणि मास ह्या दोन प्रॉपर्टी घेऊन त्याचा अभ्यास करणं इतकं सोपं होत नाही, ते कॉम्प्लिकेटेड होत चालतं. मग ती प्रोसेस सोपी करण्यासाठी आपण इथे प्रेशर ह्या फिजिकल क्वांटिटीचा वापर करतो. प्रेशर इज नथिंग बट द डिराइव्ड क्वांटिटी विच इज डिराइव्ड फ्रॉम द फोर्स इटसेल्फ. फोर्स फ्लुइड ज्यावेळेस त्याच्या ज्या सरफेसहून वाहत आहे किंवा ज्या सरफेसवर ते स्थिर अवस्थेत आहे त्या सरफेसवर ते प्रेशर अप्लाय करतो, तो फोर्स अप्लाय करतो. आणि असा जो फोर्स आहे पर युनिट एरिया त्याला आपण प्रेशर म्हणतो. तर मॅथमॅटिकली प्रेशर इज इक्वल टू फोर्स ॲक्टिंग पर युनिट एरिया. सो इट इज फोर्स डिवायडेड बाय एरिया. सो हिअर फोर्स इज परपेंडिक्युलर टू दॅट एरिया. हे वाक्य लक्षात ठेवा. सो आपण याचे युनिट डायमेन्शन आणि एक फिजिकल क्वांटिटी म्हणून ज्या काही गरजेच्या गोष्टी त्या लगेच बघून घेऊ. सो फोर्सचं युनिट असतं आपलं SI सिस्टीममध्ये न्यूटन आणि एरियाचं युनिट असतं मीटर स्क्वेअर. सो युनिट ऑफ प्रेशर इज न्यूटन पर मीटर स्क्वेअर. आता ते CGS सिस्टीममध्ये जर लिहायचं ठरलं तर डाईन पर सेंटीमीटर स्क्वेअर असंही होईल. ठीक आहे. आता जर आपण याच्या डायमेन्शन्स काढायच्या ठरल्या तर न्यूटन म्हणजे किलोग्रॅम मीटर पर सेकंड स्क्वेअर and here it is divided by meter square. So we can write the dimensions m1, then L minus 1 and T minus 2. So dimensions of pressure are m1, L minus 1, T minus 2, which are same as that of elasticity. Elasticity मध्ये stress and then all the elastic constant. So तशा प्रकारचा एक MCQ तिथे तयार होतो. Dimensions of pressure are same as that of dimensions of स्ट्रेस, डायमेन्शन्स ऑफ यंग्स मॉड्युलस, बल्क मॉड्युलस, शेअर मॉड्युलस, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं बघायला भेटतील. आता हे जे युनिट आहे न्यूटन पर मीटर स्क्वेअर यालाच आपण पास्कल असंही म्हणतो. याच युनिटला आपण एक नाव दिलेलं आहे दॅट इज पास्कल. ठीक आहे. सो आपण ते PA असं लिहितो आणि त्याचे काय असेल ते मल्टिप्लायर मेगा पास्कल, गिगा पास्कल वगैरे आपण ते जनरली न्यूमरिकल सॉल्व्ह करताना वापरतो. प्रेशरचे आणखी युनिट्स जर बघितले तर यू हॅव बार, then torr. These are the additional units of pressure. So तुम्ही प्रेशरला एक फिजिकल क्वांटिटी म्हणून जर बघितलं तर त्याच्या युनिट्स, त्याचे डायमेन्शन्स, त्याच्या युनिट्समधले इंटरनल कन्व्हर्जन लाईक 1 पास्कल 1 बार इज इक्वल टू 10⁵ पास्कल वगैरे वगैरे हे तुम्ही थोडंसं रिवाईज करून घ्या, कारण त्याच्यावरती MCQ विचारण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण इथं प्रेशरच्या बाबतीत जर बघायचं ठरलं तर प्रेशर इज अ स्केलर क्वांटिटी. प्रेशर काय आहे? स्केलर क्वांटिटी आहे. ठीक आहे. तर आता आपण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे फ्लुइड मेकॅनिक्समध्ये बिकॉज द फ्लुइड्स आर नॉट हॅव्हिंग डेफिनाईट शेप अँड व्हॉल्यूम वी कन्सिडर डिफरंट फिजिकल क्वांटिटीज लाईक प्रेशर अँड डेन्सिटी इन्स्टेड ऑफ फोर्स अँड मास. त्याचं कारण आपला स्टडी त्याने आणखी सोपा होऊन जातो. तर मित्रांनो, ह्या भागात मी तुम्हाला ही थेअरी का सांगितली? बिकॉज दिस इज द बिगिनिंग. आता आपल्याला अगेन कम्पॅरिझनमध्ये शिकायचं आहे. विल ऑलवेज कम्पेअर द डिफरंट कन्सेप्ट्स इन फ्लुइड मेकॅनिक्स विथ अवर कन्सेप्ट्स इन सॉलिड मेकॅनिक्स, राईट? सो ते आपल्याला बरेचसे रेफरन्सेस कामं येतील. सो नेक्स्ट सेशनमध्ये आपण फ्लुइड मेकॅनिक्समध्ये पर्टिक्युलरली प्रेशर, त्यानंतर प्रेशरचे जे प्रेशर ड्यू टू द लिक्विड कॉलम, ॲटमॉस्फेरिक प्रेशर काय आहे, ॲब्सोल्यूट प्रेशर काय आहे, गेज प्रेशर काय आहे, हे आपण शिकणार आहे. त्यानंतर महत्त्वाचा भाग आपण यामध्ये शिकणार आहे मेजरमेंट ऑफ प्रेशर. प्रेशर कसं मोजायचं, व्हॉट आर द डिफरंट इन्स्ट्रुमेंट्स फॉर द प्रेशर, आणि पास्कलची डिस्कवरी काय होती. आपण पास्कल हे प्रेशरचं युनिट घेतलं कारण पास्कल नावाच्या सायंटिस्टने त्याच्यावरती भरपूर काम केलं आणि कुठेतरी त्याच्या कामाला त्याच्या कामाचं योगदान त्याला मिळावं म्हणून न्यूटन पर मीटर स्क्वेअर हे युनिट पास्कल अशा नावाने वापरलं जातं. तर हायड्रोस्टॅटिक पॅराडॉक्स काय, पास्कलचा लॉ काय आणि त्या लॉचे प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन्स काय, हे आपलं नेक्स्ट सेशन राहील. तर मी तुम्हाला सजेस्ट करेल तुमच्या टेक्स्टबुकच्या अगदी इंट्रोडक्शनच्या फर्स्ट लाईनपासनं तर मी घेतलेल्या प्रेशरपर्यंतच्या टॉपिकपर्यंत लाईन टू लाईन वाचा, म्हणजे तुमचे काही जे थेरॉटिकल MCQs आहेत तेही क्लिअर होतील. ठीक आहे. सी मी आता रोटेशनल डायनॅमिक्सप्रमाणे प्रत्येक चॅप्टरला मी एक 15-20 मिनिटाच्या लेक्चरमध्ये टॉपिक वाईज जाणार आणि नंतर रिव्हाइज लेक्चरमध्ये तुम्हाला पूर्ण चॅप्टर कसा नटशेलमध्ये बसवता येईल हे सांगाल आणि त्यानंतर आपण काही MCQ वगैरे घेण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. थँक्यू.